डिअर स्टुडंट्स, आज आपण E.R. ब्रेथवेट यांनी लिहिलेल्या टू सर्व विथ लव या कादंबरीविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. लेखक E.R. ब्रेथवेट यांचा जन्म 1912 साली दक्षिण अमेरिकेतील गयाना या ब्रिटिश वसाहतीमध्ये झाला. निग्रो म्हणजेच काळ्या लोकांचे सामाजिक प्रश्न व त्यांच्या विरुद्ध होणारा वंशवाद हे ब्रेथवेट यांच्या कथा व कादंबऱ्यांचे मुख्य विषय आहेत. टू सर्व विथ लव ही E.R. ब्रेथवेट यांच्या जीवनावर आधारित आत्मकथनपर कादंबरी आहे. दिस इज ॲन ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. लेखक एक इंजिनियर असून तो आपली उपजीविका भागवण्यासाठी लंडनमधील एका शाळेत शिक्षक म्हणून नोकरी स्वीकारतो. 1940च्या दशकामध्ये लंडन शहरात काळ्या लोकांकडे तिरस्काराच्या भावनेतून पाहिले जात असे. शाळेतील विद्यार्थी ब्रेथवेट यांचा तिरस्कार करतात व त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात, परंतु लेखक त्यांच्याशी अगदी सहनशीलतेने वागतात. उद्धट विद्यार्थ्यांशी ते प्रेमाने बोलतात, त्यांना मान सन्मान देऊन त्यांची मने जिंकतात. विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये झालेला सकारात्मक बदल व त्यांची प्रगती पाहून E.R. ब्रेथवेट यांना खूप आनंद होतो. विद्यार्थी व शिक्षक यांच्यातील नाते दर्शवणारी ही एक सुंदर कादंबरी आहे. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण मेजर कॅरेक्टर्स, समरी ऑफ द नॉवेल, थीम ऑफ द नॉवेल व synopsis ऑफ द 17th चॅप्टर यांचा अभ्यास करूया. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 178 पहा. युस्टस एडवर्ड रिकार्डो ब्रेथवेट 1912 to 2016, known as E.R. Breathwaite, was a Guyanese-born British-American novelist, writer, teacher, and diplomat, best known for his stories of social conditions and racial discrimination against black people. E.R. ब्रेथवेट यांचा जन्म 1912 साली दक्षिण अमेरिकेतील गयाना या ब्रिटिश वसाहतीमध्ये झाला. एक कादंबरीकार, लेखक, शिक्षक व डिप्लोमॅट म्हणून लेखकाने आयुष्यभर वेगवेगळ्या भूमिकांमधून काम केलेले आहे. E.R. ब्रेथवेट यांचे साहित्य हे निग्रो लोकांचे सामाजिक जीवन व वंशवाद यांच्याशी संबंधित आहे. He was the author of one of the famous 1959 autobiographical novel To Serve with Love. To Serve with Love ही प्रसिद्ध कादंबरी लेखकाने 1959 साली लिहिलेली आहे. दिस इज ॲन ऑटोबायोग्राफिकल नॉवेल, म्हणजेच आत्मकथनपर अशी लिहिलेली ही कादंबरी आहे. या कादंबरीच्या स्टोरीवरून तुम्हाला लेखकाचे आयुष्य कशा प्रकारचे होते याचा अनुभव येईल. He also wrote a kind of homecoming about his tour of Africa, A Choice of Straws, a novel set in London, and Reluctant Neighbors, a memoir and treatise about racism. वंशवाद या थीमवरती त्यांनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. Braithwaite's numerous writings primarily deal with the difficulties of being an educated black man, a black social worker, a black teacher, and simply a human being who found himself in a state of inhuman circumstances. आणि ब्रेथवेट यांनी लिहिलेले जे काही प्रचंड लिखाण आहे, हे लिखाण मुख्यत्वे करून एक जे काही काळ्या शिक्षित माणूस त्याच्या समस्या कोणत्या आहेत, किंवा ब्लॅक सोशल वर्कर, ब्लॅक टीचर, किंवा म्हणूया आपण की काळ्या लोकांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, धार्मिक ज्या काही समस्या आहेत यांचं प्रतिबिंब ब्रेथवेट यांच्या कादंबऱ्यामध्ये आणि कथामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. टू सर्व विथ लव इज ॲन ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. द नॅरेटर इज ॲन इंजिनियर, बट टू मेक बोथ एंड्स मीट ही ॲक्सेप्ट द जॉब ऑफ अ टीचर इन अ रफ लंडन ईस्ट एंड स्कूल. या ठिकाणी लेखकाविषयी सांगत असताना असं म्हटलेलं आहे पहा की लेखक E.R. ब्रेथवेट हा एक इंजिनियर असून तो आपली उपजीविका भागवण्यासाठी लंडनमधील एका शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरी स्वीकारतो. द स्कूल इज फुल ऑफ ट्रबल मेकर स्टुडंट्स हू वेअर रिजेक्टेड फ्रॉम अदर स्कूल्स फॉर देअर बिहेवियर. आणि शाळेमध्ये असलेले बहुसंख्य विद्यार्थी हे उद्धट विद्यार्थी आहेत की ज्यांना इतर शाळेने प्रवेश नाकारलेला आहे. आणि अशा प्रकारे या उद्धट किंवा या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम ब्रेथवेट यांच्याकडे येतं. At the beginning, the narrator is ridiculed and bullied by the students, but later his calm demeanor and desire to see them succeed gradually earn him their respect.
अगदी सुरुवातीला या सर्व विद्यार्थ्यांनी लेखकाला खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला. लेखक आपलं वर्तन बदलतो आणि अगदी शांतपणे सहनशीलतेने या विद्यार्थ्यामध्ये लेखक परिवर्तन घडवून आणतो आणि अशा प्रकारे द रायटर विन्स हार्ट ऑफ हिज स्टुडंट्स. हे प्राथमिक माहिती पाहिल्याच्या नंतर आता पाहूया आपण कॅरेक्टर्स फ्रॉम द नॉवेल. सुरुवातीला पहा मेजर कॅरेक्टर्स. या कादंबरीमध्ये असलेली मुख्य पात्र कोणती आहेत? रिकी ब्रेथवेट इज द नॅरेटर. नंतर पहा रिकी ब्रेथवेट हे कादंबरीमधील मुख्य पात्र आहे. ही इज द नॅरेटर. जिलियन ब्लँचर्ड इज अ व्हाईट टीचर. मिस डेल इव्हन्स इज ऑल्सो अ टीचर. डेनहॅम is a student. Pamela Dare is a student. And Mr. Florian is the headmaster of the school. हे कादंबरीमधील मुख्य पात्र आहेत. याशिवाय कादंबरीमध्ये अनेक मायनर कॅरेक्टर्स आहेत की ज्यांचा रोल फारसा महत्त्वाचा नाही. आता आपण पाहूया समरी ऑफ द नॉवेल. टू सर्व विथ लव इज अ वर्क ऑफ फिक्शन बेस्ड ऑन द लाईफ ऑफ द ऑथर E.R. Breathwaite. The main character, E.R.Breathwaite, works as an engineer in an oil refinery. He served in the Royal British Air Force in the war. या ठिकाणी सांगितलेली माहिती पहा. टू सर्व विथ लव इज अ वर्क ऑफ फिक्शन बेस्ड ऑन द लाईफ ऑफ द ऑथर. आत्मकथनपर अशा प्रकारची ही कादंबरी आहे आणि कादंबरीमधील मुख्य पात्र म्हणजेच मिस्टर ब्रेथवेट प्रथम इंजिनियर म्हणून ऑइल रिफायनरीमध्ये काम करत होते. यानंतर त्यांनी द रॉयल ब्रिटिश एअर फोर्समध्ये सुद्धा सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे. आफ्टर द वॉर म्हणजेच आफ्टर सेकंड वर्ल्ड वॉर दुसऱ्या महायुद्धानंतर बीइंग अ ब्लॅक पर्सन ही वॉज अनेबल टू फाइंड एम्प्लॉयमेंट. ॲज अ लास्ट रिसॉर्ट ही अप्लाइड इन अ स्कूल टू बिकम अ टीचर. सरप्राइजिंगली he is accepted at the Greenslade school in London's East End and is set to teach the senior classes of the school. आणि दुसऱ्या महायुद्धानंतर लेखकाला जे अनएम्प्लॉयमेंट म्हणजे बेरोजगारीचा सामना करावा लागतो आणि शेवटचा पर्याय म्हणून किंवा उपयोगी साधन मिळवण्यासाठी लेखक एका इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी मिळण्यासाठी अर्ज करतो आणि अगदी आश्चर्यकारकपणे ग्रीनस्लेड स्कूल या शाळेमध्ये लेखकाची टीचर म्हणून निवड होते. While reading the novel, we have to understand that the time period in which the story takes place is very important. कादंबरी वाचत असताना सेटिंग जी म्हणतो आपण किंवा प्लेस अँड टाईम ऑफ द स्टोरी याकडं लक्ष दिलं पाहिजे. 1940च्या दशकामध्ये घडलेला हा संपूर्ण प्रसंग आहे की जो सेकंड वर्ल्ड वॉर नंतरचा कालखंड आहे. Braithwaite finds that even though he considers himself British and has served in the Royal Air Force (RAF), the English do not consider him to be one of them. This leads Braithwaite to feel bitter about the English and colonialism as well as about his white students. लेखकाने दुसऱ्या महायुद्धामध्ये रॉयल एअरफोर्समध्ये इंजिनियर म्हणून नोकरी केलेली असते आणि लेखक स्वतःला एक ब्रिटिश नागरिक समजतो, इंग्लिश सिटिझन समजतो आणि तरीसुद्धा या इंग्रज लोकांना ब्रेथवेट हा आपल्यापैकी एक आहे असं वाटत नाही. यामुळंच इथं म्हटलं पहा दिस लीड्स ब्रेथवेट टू फील बिटर अबाउट द इंग्लिश अँड कॉलोनियलिझम. त्यामुळंच लेखकाच्या मनामध्ये ब्रिटिश लोक व वसाहतवाद यांच्याविरुद्ध त्याच्या मनामध्ये नाराजी असते. कलोनियलिझम म्हणजे वसाहतवाद. पूर्वी भारतसुद्धा इंग्रजांचं एक वसाहतच होता म्हणजेच वी आर ऑल्सो विक्टिम ऑफ कलोनियलिझम. Braithwaite's teaching position starts out roughly and is embarrassed time and again. He considers his students disrespectful, ill-mannered and mischievous, while his students consider him to be an arrogant outsider, unfamiliar with the social environment in which they have grown up. या ठिकाणी लेखकासंबंधी असं सांगितलेली माहिती आहे पहा
की ब्रेथवेट्स टीचिंग पोझिशन स्टार्ट्स आउट रफली अँड इज एम्बॅरस्ड मीन्स ऑकवर्ड. आणि लेखकाचं जे शाळेमधील काम आहे ते अगदी ऑकवर्ड प्रकारे होत होतं. आणि लेखकाला असं वाटायचं की आपले विद्यार्थी हे कसे आहेत, डिसरिस्पेक्टफुल, इल मॅनर्ड अँड मिस्चिवस, की अगदी उद्धट अशा प्रकारचे हे खोडकर विद्यार्थी आहेत असा लेखकाचा समज होता. आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना असं वाटायचं की हा सुद्धा एक ॲरोगंट आउटसायडर, हा बाहेरचा माणूस आहे, तो पण अगदी उद्धट आहे आणि याला आपल्या संस्कृतीविषयी कल्चरविषयी काहीही माहिती नाही. अशा प्रकारे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये हे जे काही संबंध होते हे चांगले संबंध नव्हते, किंवा म्हणू आपण इथं देर वेअर अनफ्रेंडली रिलेशन्स बिटवीन ब्रेथवेट अँड ही स्टुडंट्स ॲट द बिगिनिंग. The students harass him from day one, slamming their desks during his lecture, using foul language and bullying him to a great extent. या ठिकाणी असं म्हटलेलं आहे पहा, अगदी पहिल्या दिवसापासून विद्यार्थ्यांनी लेखकाला त्रास देण्यास सुरुवात केली. डेस्क वाजवत असत ते विद्यार्थी, किंवा जे काही असेल अनफ्रेंडली लँग्वेज, उद्धट भाषा अशा प्रकारे विद्यार्थी वापरत होते. आणि एकंदरीत ब्रेथवेटला त्रास देणं हा त्यांचा एक महत्त्वाचा उद्देश होता. इवन द गर्ल स्टुडंट्स डू नॉट स्पेअर अ मोमेंट टू हॅरॅस ब्रेथवेट. इन अ रिॲक्शन टू दॅट, ब्रेथवेट व्हर्बली स्कोल्ड्स द गर्ल्स फॉर ॲक्टिंग इन ॲन अनलेडीलाईक मॅनर अँड बिईंग अनरुली इन द क्लास. आणि क्लासमधील मुले तर सोडाच, परंतु मुलीसुद्धा ब्रेथवेट यांना खूपच त्रास देत होत्या. आणि लेखक बऱ्याच वेळा चिडून विद्यार्थ्यांशी रागवत असे. आणि अशा प्रकारे हे सुरू होतं. वेन ही अंडरस्टँड्स दॅट हिज आउटबर्स्ट हॅज नॉट गेन्ड हिम एनी रिस्पेक्ट अँड कोऑपरेशन फ्रॉम हिज स्टुडंट्स, ही चेंजेस हिज टीचिंग अँड हँडलिंग टॅक्टिक्स अँड ही डिसाइड्स to interact with them as though they are adults and respectable persons. आणि विद्यार्थी लेखकाला त्रास देत होते आणि लेखक त्यांच्यावरती रागवत होता, परंतु यामुळं कोणताही फरक पडत नाही किंवा काही सुधारणा होत नाही. ही गोष्ट ब्रेथवेट यांच्या लक्षामध्ये आली. आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच्या टीचिंगमध्ये, स्वतःच्या वर्तनामध्ये बदल केला. आणि आपले विद्यार्थी हे अगदी अडल्ट्स आहेत किंवा ते अगदी मोठे आहेत, समजूतदार आहेत असं समजून त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे असा विचार लेखक करतो आणि त्यांना अगदी आदराने वागवतो. ही रिक्वायर्स एव्हरी गर्ल बी रेफर टू ॲज मिस अँड दॅट ही स्टुडंट्स कॉल हिम सर. ॲट फर्स्ट द स्टुडंट्स फाइंड दिस लेवल ऑफ डिफरन्स रिडिक्युलस अँड अननेसेसरी. हाऊएव्हर दे कम अराउंड after only a few weeks, completely changing both their hygiene and their attitudes towards one another. This marks the success of Braithwaite in handling the students in a very amicable way. आणि यानंतर लेखक प्रत्येक मुलीला उद्देशून बोलत असताना मिस असं म्हटलं पाहिजे, किंवा प्रत्येक विद्यार्थ्याशी बोलत असताना सर असं म्हटलं पाहिजे. अशा प्रकारचे संस्कार या विद्यार्थ्यावरती करतो. सुरुवातीला विद्यार्थ्यांना ही गोष्ट थोडीशी गमतीशीर वाटते, मजेशीर वाटते, परंतु काही आठवड्याच्या नंतर विद्यार्थ्यामध्ये थोडासा बदल दिसतो की स्वच्छता किंवा एकमेकाशी रिस्पेक्ट दिला पाहिजे याचे ज्ञान या विद्यार्थ्यांना होते. व अशा प्रकारे वर्गातील वातावरण हे अगदी फ्रेंडली होऊन जातं. टू इन्क्रीज द क्लास कल्चरल एक्सपोजर ही टेक्स देम ऑन फील्ड ट्रिप्स and excursions to museums and theaters. To everyone's surprise, many of the students have never been. आणि यानंतर विद्यार्थ्यामधील सांस्कृतिक ज्ञान वाढीस लागलं पाहिजे यासाठी काही ट्रिप किंवा जे काही छोटासा प्रवास असेल किंवा जे म्हणतो आपण एक्सकर्शन्स, यासाठी लेखक विद्यार्थ्यांना म्युझियम्स, थिएटर्स इत्यादी ठिकाणी घेऊन जातो. अ व्हाईट फिमेल टीचर Gillian Blanchard accompanies the class on these excursions. This marks the beginning of a friendship between Blanchard and Braithwaite. Similarly, Braithwaite's relationship with his student is tested many a times. आणि या एक्सकर्शन्ससाठी लेखक जिलियन ब्लांचर्ड या फिमेल टीचरला सोबत घेऊन जातो.
या दोघांमध्ये सुद्धा मैत्रीचे संबंध असतात आणि ब्रेथवेट आणि विद्यार्थी याच्यातील संबंध हळूहळू सुधारतात. Although his students frequently disappoint and hurt him, he learns to forgive them, and the students constantly surprise him with their maturity, empathy, and knowledge. आणि तिथं म्हटलं पहा, although his students frequently disappoint and hurt him, आणि प्रत्येक वेळी विद्यार्थी लेखकाला त्रास देत असतील तरी सुद्धा लेखक याला म्हटलं कसं पहा, टू फॉरगिव्ह देम, लेखक त्यांना क्षमा करतो, त्यांना माफ करतो. हा शिक्षकाचा एक महत्त्वाचा गुण आहे की जरी विद्यार्थी चुकत असतील तरी शिक्षकांनी त्याला माफ केलं पाहिजे, क्षमा केलं पाहिजे. आणि यामुळंच हे विद्यार्थीसुद्धा चांगल्या प्रकारचं वर्तन करतात आणि लेखकाला कधीकधी आश्चर्य वाटतं की ते अगदी मॅच्युअर व्यक्तीसारखं वर्तन करतात. ते आपलं ज्ञान आणि आपलं जे काही एम्पथी वगैरे सिम्पथी, एम्पथी, मॅच्युरिटी, दे शो these qualities in their behavior. इथे शब्द पहा, empathy. Empathy means ability to understand the feelings of others. आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यामध्ये आमूलाग्र स्वरूपाचा बदल होऊ लागतो. Another facet of the story which gradually affects its narrative lies in the heavy history of colonialism, its dark consequences, mental and physical trauma that encourages Braithwaite's hatred and wrath for British. आणि या कादंबरीचा जो काही दुसरा पैलू आहे की जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा आहे कलोनियालिझम, म्हणजेच वसाहतवाद व त्याचे दुष्परिणाम. आणि या वसाहतवादामुळं किंवा त्याच्या दुष्परिणामामुळं किंवा वंशवाद या गोष्टीमुळं ब्रेथवेट यांना इंग्रज लोकांविषयी बऱ्याच वेळा तिरस्कार वाटत असतो. ही कॉन्स्टंटली फील्स द प्रेजुडिशियल इफेक्ट्स ऑफ colonialism while living in England after World War II, and these negative experiences frequently shape his thoughts and actions. आणि लेखक सेकंड वर्ल्ड वॉर किंवा दुसऱ्या महायुद्धानंतर इंग्लंडमध्ये राहत असतो आणि हे युद्धाचे निगेटिव्ह एक्सपिरियन्सेस किंवा जे की म्हणतो आपण नकारार्थी परिणाम क्षणोक्षणी पावलोपावली लेखकाला जाणवत राहतात आणि याचं प्रतिबिंब या कादंबरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ब्रेथवेट इज सरप्राइज्ड अँड शॉक्ड बाय द कंडिशन्स इन विच दीज स्टुडंट्स लिव्ह अँड ऑल्सो द फिजिकल ट्रॉम ऑफ द वॉर दॅट कॅन बी सीन थ्रू आउट हिज टीचिंग एन्व्हायरमेंट. आणि लेखक E.R. ब्रेथवेट यांना आश्चर्य वाटतं की आपले विद्यार्थी कशा अवस्थेमध्ये राहतात, कारण हा जो कालखंड आहे तो दुसऱ्या महायुद्धानंतरचा कालखंड आहे आणि अशा कालखंडामध्ये हे विद्यार्थी राहत आहेत आणि लेखक त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणतो. हा संपूर्ण भाग आहे समरी ऑफ द नॉवेल. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 180 पहा. थीम ऑफ द नॉवेल, कादंबरीची मध्यवर्ती कल्पना, यासंबंधी माहिती पहा. Students' teacher relationship, prejudice, and racism are the major themes of the novel. To serve with love या कादंबरीमध्ये विद्यार्थी शिक्षक संबंध, प्रेजुडाईस म्हणजे पूर्वग्रह व वंशवाद या मुख्य थीम आहेत. E.R. Breathwaite gets a job of a teacher in a rather rough and notorious school. He finds that the students belong to a background that is not suitable for learning and their overall development and progress. लेखक E.R. Breathwaite यांना लंडनमधील एका शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम मिळतं आणि या ठिकाणी लेखकाला असं वाटतं की या ठिकाणी जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांचं सामाजिक किंवा आर्थिक बॅकग्राऊंड हे शिक्षण घेण्यासाठी योग्य प्रकारचं नाही. He notices that the students are in no mood to change their attitude and behavior. Braithwaite, with his novel and creative ideas, innovative techniques, and understanding the students' psychology, ultimately wins their hearts in no time. आणि लेखकाला असं समजतं की सुरुवातीला हे विद्यार्थी शिक्षण घेण्याच्या कोणत्याही मूडमध्ये नाहीत आणि ते त्याचा दृष्टिकोन किंवा त्यांचं वर्तन बदलण्यासाठी तयार नाहीत. परंतु लेखक E.R. ब्रेथवेट या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या सायकॉलॉजीचा अभ्यास करतात
व त्यांना समजून घेतात. त्यांच्यासाठी काहीतरी वेगवेगळे तंत्र वापरून विद्यार्थ्यामध्ये बदल घडवून आणतात व विद्यार्थ्यांची मने जिंकण्यामध्ये लेखक यशस्वी होतो. दो ही वॉज bullied, harassed mentally and physically, tortured many times, he didn't lose his patience and continued implementing his novel ideas and techniques that helped him to bring a significant change in his students' lives. आणि जरी लेखकाला विद्यार्थ्यांनी अनेक वेळा त्रास दिला फिजिकली आणि मेंटली, तरीसुद्धा लेखक अगदी सहनशीलतेने या सर्व गोष्टी सहन करतो व विद्यार्थ्यामध्ये चांगल्या प्रकारचे बदल घडवून आणण्यामध्ये यशस्वी होतो. द रेसिझम prevalent in Great Britain during the mid 1940s, the time period during which To Serve with Love takes place, is of primary significance in the novel. 1940च्या दशकाच्या मध्यातील कालखंड म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतरचा तो कालखंड आहे आणि युद्धामुळं सर्वत्र अगदी जे काही वातावरण आहे ते थोडंसं दुःखद आहे किंवा थोडंसं ते म्हणतो आपण निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह आयडियाज वेअर in that society. The narrator cites repeated incidents in which he experiences the racism of white Britons, including encounters on the bus, at job interviews, at Greenslade school, when searching for housing, at a restaurant with his girlfriend, and so on. आणि लेखक या कादंबरीमध्ये अनेक उदाहरणासह स्पष्ट करून सांगतो की प्रत्येक ठिकाणी लेखक वंशवाद पाहतो. अगदी बसमधून प्रवास करत असताना किंवा एखाद्या जॉब इंटरव्ह्यूसाठी किंवा शाळेमध्ये किंवा कुठेतरी भाड्यानं घर घेत असताना किंवा एखाद्या हॉटेलमध्ये गर्लफ्रेंडसोबत बसला असताना प्रत्येक ठिकाणी जे काही वंशवाद आहे, जो काही वांशिक भेदभाव आहे याची जाणीव लेखकाला होत असते. ॲट द आउटसेट ब्रेथवेट इज स्ट्रक by the unexpectedness of such prejudice. He was brought up in British Guyana and he viewed himself as a British citizen, not as a black British citizen in a British colony. आणि लेखक स्वतःला अगदी ब्रिटिश नागरिक समजत असतो आणि इंग्लंडमध्ये आल्याच्या नंतर लेखकाचा जो काही आहे पूर्वग्रह तो बदलतो आणि लेखकाला असं वाटतं की माझ्यावरती अन्याय होत आहे किंवा लोक मला विनाकारण त्रास देत आहेत. When he served Great Britain in the Royal Air Force that gave him respect and esteem in the society, the day he left the job he finds himself to be an outsider. लेखक जेव्हा ग्रेट ब्रिटनच्या रॉयल एअरफोर्समध्ये इंजिनियर म्हणून काम करत असतो त्यावेळेस लेखकाला समाजामध्ये मान सन्मान भेटत असतो, परंतु जेव्हा तो आपली नोकरी सोडून देतो तेव्हा तो बेकार असतो आणि त्याला समजतं की या इंग्लंडमध्ये आपलं जे काही महत्त्व आहे किंवा आपलं जे काही व्हॅल्यू आहे ती अगदी शून्य आहे. ब्रेथवेट्स एक्सटेन्सिव्ह एक्सपिरियन्स अँड एज्युकेशन was of no use in job interviews where he is informed that the job has already been filled or he is overqualified for it. आणि जेव्हा शिक्षण संपल्याच्या नंतर किंवा एअरफोर्समध्ये नोकरी गमावल्याच्या नंतर ब्रेथवेट इंटरव्ह्यूसाठी जातात तेव्हा त्यांना सांगितलं जातं की ऑलरेडी ही जागा भरलेली आहे किंवा तुमचं जे शिक्षण आहे ते या पदापेक्षा थोडंसं जास्तच आहे. They consider him as he was overqualified for that job. This heightens Braithwaite's sense of betrayal for the British. Interestingly, he never lashes out physically and only rarely does he do so verbally. आणि यामुळंच ब्रेथवेटना असं वाटतं की आपला विश्वासघात झालेला आहे की आपण स्वतःला ब्रिटिश समजतो परंतु हे लोक आपल्याला ब्रिटिश सिटिझन मानत नाहीत. परंतु इथं म्हटलं पहा ही नेव्हर लॅशेस आउट फिजिकली अँड ओनली रेअरली डज ही डू सो वर्बली. परंतु लेखक हे सगळं सहन करतो. ही एक्झिबिट्स पेशंट एन्ड्युअर्स ॲट टाइम्स अँड ॲट अदर्स. ही डिस्क्राइब्स द वे द रेज इनसाइड हिम इज ट्रान्सफॉर्मिंग इन टू हेट्रेड सो स्ट्रॉंग दॅट ही डिझायर्स टू हर्ट दोज हू ट्रीट हिम अनफेअरली. आणि लेखकाची अवस्था ही अगदी सांगता येणार नाही अशा प्रकारची झालेली असते. हे जे काही हेट्रेड आहे
हा जो काही द्वेष लेखकाचा केला जातो, त्यामुळं कधी-कधी लेखकाला असं वाटतं, की जे लोक आपल्याला त्रास देत आहेत, त्यांचा आपण बदला घेतला पाहिजे. As a result of such experiences, Braithwaite finds the students at the Greenslade school to be a bit notorious and rough in behavior. But with proper care and treatment, all the students would surely achieve success and desired goals in their lives. आणि हे जे काही अनुभव असतील, बरेचसे अनुभव हे कटू अनुभव आहेत. लेखकाला असं वाटतं की या ग्रीनस्लेड स्कूलमधील विद्यार्थी जरी थोडेसे उद्धट असतील किंवा थोडेसे उद्धट म्हणून कुप्रसिद्ध असतील, तरीसुद्धा त्यांची योग्य प्रकारे काळजी घेतल्याच्या नंतर ते चांगल्या प्रकारे आयुष्यामध्ये यशस्वी होतात आणि त्यांचं जे काही त्यांचं ध्येय असेल ते साध्य करतात. अशा प्रकारे थीम ऑफ द नॉवेल संबंधी माहिती इथं दिलेली आहे. या व्हिडिओ लेक्चरमधील शेवटचा भाग म्हणजे सिनॉप्सिस ऑफ द एक्स्ट्रॅक्ट तुमच्या सिलेबसमध्ये कादंबरीमधील चॅप्टर नंबर 17 हा अभ्यासक्रमासाठी ठेवलेला आहे. या चॅप्टर संबंधी थोडक्यात माहिती इथे दिलेली आहे. इन दिस एक्स्ट्रॅक्ट Braithwaite recounts the half-yearly report of the Students' Council, in which the students of the school report to the faculty and other students on what they have been studying thus far. या ठिकाणी या चॅप्टरमध्ये लेखक E.R. Breathwaite रिकाउंट्स म्हणजे रिमेंबर्स 15 नोव्हेंबर रोजी जो काही हाफ इयरली रिपोर्ट विद्यार्थी संसदेमध्ये सादर केला गेला याचा संपूर्ण वृत्तांत या चॅप्टरमध्ये दिलेला आहे, जे की चॅप्टर नंबर 17 आहे. Braithwaite's class representatives speak knowledgeably about their coursework and place a considerable amount of emphasis on how much they have learned about different people, cultures, customs, and the importance of international and interracial cooperation. आणि या स्टुडंट्स काउन्सिल प्रोग्राममध्ये ब्रेथवेट यांचा जो क्लास आहे तो आहे सिनियर क्लास आणि या प्रेझेंटेशनमध्ये या क्लासमधील विद्यार्थ्यांनी अगदी आपलं ज्ञान योग्य प्रकारे सादरीकरण केलेलं आहे की हे जे काही डिफरंट पीपल, कल्चर्स, कस्टम्स आणि जे काही इंटरनॅशनल रिलेशन्स आहेत किंवा इंटररेशियल कोऑपरेशन आहे या संबंधी या विद्यार्थ्यांनी योग्य प्रकारे प्रदर्शन केलं. मिस जोसेफ अँड डेनहॅम, both students of Braithwaite's class, preside over the meeting. At the outset, Mr. Florian, the headmaster, addresses the meeting with a lengthy but well-received presentation. मिस जोसेफ आणि डेनहॅम ही दोन्हीही लेखकाच्या क्लासमधील विद्यार्थी आहेत की जे या संपूर्ण प्रोग्रामचं प्रिसाइडिंग करत आहेत. आणि मिस्टर फ्लोरियन हे या शाळेचे मुख्याध्यापक आहेत की ज्यांनी अगदी सुरुवातीला एक व्यवस्थित किंवा चांगल्या प्रकारचं पण थोडंसं लांबलचक भाषण दिलेलं आहे. वन आफ्टर अनदर ईच क्लास गिव्ज अ ब्रीफ रिपोर्ट ऑफ देअर प्रोग्रेस थ्रू देअर चोजन रिप्रेझेंटेटिव्ज ऑन व्हॉट दे हॅव बीन स्टडीइंग इन ईच सब्जेक्ट सो फार. आणि एकानंतर एक अशा प्रकारे प्रत्येक क्लासमधील जे काही विद्यार्थी निवडलेले आहेत रिप्रेझेंटेटिव्ह ते समोर येऊन आपले प्रेझेंटेशन सादर करत होते. A panel of teachers is chosen for each class to answer any question regarding the report submitted by the class. आणि याच प्रोग्राममध्ये एक टीचर्सचं पॅनल, एक ग्रुप तयार केला होता की जो विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरे देईल. The lowest class begins first and it is obvious that as the students progress through the rank, there is a marked development in their ability to express themselves. Mr. Braithwaite's class, being the oldest, was the last to present their report. आणि the lowest class begins first. आणि जो काही सर्वात छोटा वर्ग आहे त्यांना संधी आधी दिली गेली आणि ब्रेथवेट यांचा क्लास सर्वात सिनियर असल्यामुळे त्यांना संधी शेवटी मिळाली. आणि प्रत्येक वाढत जाणाऱ्या वर्गानुसार जे काही विद्यार्थ्यांचं एक्सप्रेशन आहे किंवा त्याचं जे काही मांडणी आहे किंवा त्याचं जे काही प्रेझेंटेशन आहे यामध्ये सुधारणा होत गेली. मिस जोसेफ begins the highest classes proceedings by clarifying that the common theme underlying all their studies, this term is
इंटरडिपेंडन्सी ऑफ मॅनकाइंड. आणि मिस जोसेफ यांनी जे काही आहे इंटरडिपेंडन्सी ऑफ मॅनकाइंड यासंबंधी माहिती दिली. पॉटर स्पीक्स इन द फील्ड ऑफ मॅथ, फोकसिंग ऑन हाऊ ग्रेटर अंडरस्टँडिंग इन द वर्ल्ड इज फॉस्टर्ड बाय द यूज ऑफ कॉमन वेट्स अँड मेजर्स. आणि यानंतर पॉटर याने मॅथ संबंधी माहिती सांगितली. याशिवाय पुढं म्हटलं पहा, मिस पेग and Jackson speaks on geography. Miss Dare and Furman discuss the subject of physiology, with Furman stealing the show by exhibiting a model of a human skeleton and stressing the class conclusion that basically all people were the same. आणि मिस डेअर आणि फर्मन यांनी ह्युमन फिजिओलॉजी संबंधी प्रेझेंटेशन केलं. आणि फर्मन या विद्यार्थ्याने या प्रेझेंटेशनमध्ये एक ह्युमन स्केलेटन लोकांना दाखवला आणि शेवटी सांगितलं बेसिकली ऑल पीपल वेअर द सेम. मिस डॉड रिपोर्ट्स ऑन हिस्ट्री अँड मिस जोसेफ ऑन डोमेस्टिक सायन्स. या ठिकाणी हिस्ट्री संबंधी मिस डॉड आणि मिस जोसेफ यांनी डोमेस्टिक सायन्स संबंधी प्रेझेंटेशन दिलं. डेनहॅम creates a stir by speaking on the required subject of PT and games, complaining that the class was ill-conceived and pointless. आणि या प्रोग्राममध्ये डेनहॅम PT आणि गेम्स या क्लास संबंधी आपलं मत व्यक्त करतो आणि सांगतो की या गेम्सचा किंवा या PT क्लासेसचा काही उपयोग होत नाही. मिस्टर वेस्टन, मिस डेल इव्हन्स अँड मिस फिलिप्स आर चोजन ॲट रँडम to answer students' questions arising from the senior presentation. आणि या प्रोग्राममध्ये एक क्वेश्चन आन्सर सेशन होतं की यासाठी 3 टीचर्स निवडले गेले. मिस्टर वेस्टन, मिसेस डेली इव्हन्स आणि मिस फिलिप्स यांची निवड केली गेली. When Denham pursues his inquiry on the necessity of requiring all students to take PT, Mr. Weston responds quite ridiculously, trying to bluster his way out of the subject and offering no coherent argument. आणि जेव्हा डेनहॅमने आपले मत व्यक्त केले की PT आणि गेम्स या लेक्चरची गरज नाही, त्या प्रसंगी जे टीचर होते मिस्टर वेस्टर्न यांना याचं उत्तर व्यवस्थितपणे देता आलेलं नाही. Unexpectedly, the quiet and hesitant Miss Phillips steps in and gives a sturdy defense of the practice, and Denham, knowing that he has been outwitted, he has no choice but to respectfully cease his heated protest. आणि अगदी अनपेक्षितपणे जे दुसरी टीचर आहे मिसेस इथं म्हटलं मिस फिलिप्स ही समोर येते आणि डेनहॅमचे जे काही मत आहे याचा अगदी योग्य प्रकारे प्रतिवाद करते आणि सांगते की PT आणि गेम्स हे क्लासेस विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहेतच, की ज्या गोष्टी आपल्याला आवडत नसतील त्यासुद्धा आपण स्वीकारल्या पाहिजेत. अशा प्रकारे विद्यार्थ्याचं हित लक्षात घेऊनच PT आणि गेम्स हे लेक्चर्स या ठिकाणी टाईम टेबलमध्ये ॲड केलेले आहेत. आणि हे विचार ऐकून डेनहॅम आपलं मत परिवर्तन करतो आणि तो मान्य करतो की दॅट वॉज हिज मिस्टेक. अशा प्रकारे या ठिकाणी क्वेश्चन आन्सर सेशनसुद्धा या प्रोग्राममध्ये सामील केलेलं असतं. या सर्व गोष्टी ब्रेथवेट यांना आठवतात आणि या सगळ्या या चॅप्टरमध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. ब्रेथवेट इज इमेन्सली सॅटिस्फाईड विथ द प्रोग्रेस ऑफ द स्टुडंट्स ऑफ हिज क्लास. आणि आपल्या क्लासमधील विद्यार्थ्यांचं जे काही प्रेझेंटेशन आहे किंवा जे काही त्यांनी विचार मांडलेले आहेत हे सर्व पाहून ब्रेथवेट यांच्यावरती खुश होतात आणि त्यांना खूपच आनंद होतो. इन दिस वे इट इज अबाउट सिनॉप्सिस ऑफ द एक्स्ट्रॅक्ट. या कादंबरीवर आधारित ज्या काही ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज आहेत यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक आहे, ते तुम्ही फॉलो करू शकाल. थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ नाईस डे.